हॅलो फ्रेंड्स, महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही आहे महादेवाची पिंड आणि ही आहे आजची आपली महाशिवरात्रीनिमित्त केलेली सर्व पूजा. महादेवाच्या पिंडीला मी सकाळी लवकर उठून अभिषेक घरातच केलेला आहे. फुले, बेल वगैरे वाहून झालं आहे, रांगोळी काढून झालेली आहे. नैवेद्य उपवासाचाच बनवलेला आहे. खिचडी, कोशिंबीर, फ्रूट्स, रताळे, उपवासाची चकली, वेफर्स. हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल मनीषाज ऑरा आणि गुड मॉर्निंग. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर चला, आता मी चाललेली आहे महादेवाच्या मंदिरात धायरेश्वरला. तर आपण जाऊया. जाता जाता मी रांगोळी कशी काढली आहे ते तुम्हाला दाखवते. आणि लवकर जायचे त्यामुळे मी घाईघाईत पटकनच रांगोळी काढली. फ्रेंड्स वाट पाहत आहेत. गाडी इकडे पार्क केली आहे आणि आपण पोहोचलो आहोत आता धायरेश्वर मंदिराच्या इथे. आपल्याला आता इथून वरती जायचं आहे. माझ्या बाकीचे फ्रेंड येतात म्हणून आम्ही वेट करत आहोत. माझ्या फ्रेंडच्या मुली. स्वरा हाय कर. स्वरा, शिवानी हाय कर. ओके, आता बाकीचे येतील तोपर्यंत आपण वेट करूया. हे आहे धायरेश्वर गावामधलं नंदी बावरा गणपती मंदिर. गणपतीचं खूप सुंदर असं मंदिर आहे. रेखीव अशी मूर्ती आहे. ते सगळेजण दर्शन घेतात आणि आता आपल्याला इकडनं वरती. आता शिवानी आपल्याला रूट सांगेल. शिवानी, कुठे जायचं आता आपल्याला? हां, स्वरा कुठून जायचं? कुठला रोड आहे दाखव मला. हा वरती रोड जातो हा का? इकडनं. अच्छा, ओके. स्वरा इज अ क्यूट गर्ल. तू काय काय खरेदी करणार आता इथे यात्रेमध्ये? पप्पांनी मला 100 रुपये दिले. मम्मी मला 100 जर घेतलेस तर तुला 10 रुपये भेट. अच्छा, म्हणजे तू 10 रुपयाचं काहीतरी खरेदी करणार का? ओके, मग तू खुश आहे? शिवानी, तू पण काय खरेदी करणार शिवानी? शिवानी लाजती, हो ना शिवानी? ऑल गँग इज कमिंग. सो आता आम्ही जातो वरती. ठीक आहे, चला. तर आता आपण जाऊया वरती धायरेश्वर मंदिरामध्ये. सर्व फ्रेंड्स आलेले आहेत. सो चला. धनश्री परत आली आहे आणि यात्रा फार मोठी भरती घेतली, परंतु यावर्षी कोरोनामुळे थोडेसे रेस्ट्रिक्शन्स असल्यामुळे मोठी यात्रा भरलेली नाही आहे. आणि आपण बॅक साईडनी चाललेलो आहोत. स्वरा आपल्याला रस्ता दाखवत आहे. पायऱ्या आहेत आणि वरती मंदिर आहे. या मंदिराबद्दलची एक आख्यायिका आहे. सर्वप्रथम आपण कासवाला नमस्कार करून घेऊया. आणि स्वरा आपल्याला खूप छान प्रकारे दाखवत आहे. तर तुम्हाला मी सांगत होते की या मंदिराबद्दल एक आख्यायिका आहे. धायरी गावातील एक रायकर म्हणून महादेवाचे भक्त होते. ते प्रत्येक महिन्याला शिखर शिंगणापूरला इथून पायी चालत जायचे, परंतु वयोमानानुसार त्यांना ते जाणं कठीण झालं. आणि मग एक दिवस स्वप्नामध्ये स्वतः महादेव त्यांच्या आले आणि ते म्हणाले की धायरी गावातील डोंगरावर माझा वास असेल आणि तुला माझ्यापर्यंत शिखर शिंगणापूरला यायची गरज नाही. अशी एक आख्यायिका प्रचलित आहे. आणि हे फार सुंदर जुनं मंदिर आहे. आता फार छान प्रकारे त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. खूप खूप भयंकर गर्दी आहे, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेत आहोत. खूप मोठी अशी दीपमाळ आहे इथे आणि खूप छान मंदिर आहे. पण आतून दाखवणं पॉसिबल नाही आहे कारण आपण आतमध्ये गेलो नाही आणि इकडनं एंट्री नाही आहे. आता आतमध्ये जायला लाईनला उभं राहिलो तरच आपल्याला एंट्री मिळणार आहे. नंदीला नमस्कार करून घेऊया आता आपण. छान प्रसन्न असं दर्शन झालं आहे. फ्रेंड्सबरोबर सेल्फी वगैरे काढूया. या धकाधकीच्या लाईफमध्ये थोडंसं असंही एन्जॉय केलं का खूप छान वाटतं. पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात आणि लहानपणीचे दिवसही परत आठवतात. सो
तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. ओके फ्रेंड्स, बाय बाय. पुन्हा भेटू.